आणि आतमध्ये स्विमिंग पूल आहे. दर्या जातो पेवका आणि ते गाणी लावली स्पिन पण लागली. भावी पहिला आहे धाड टाकता व्हेजवर चिकन चिली जिया आणि चिकन कढाई, चिकन कढाई, ब्रेड बटर जाम, चॉकोस, मिसळ पाव, पपई, पोहे. संध्याकाळी याच्यात पेवायचा आणि थंय बघायचा मस्त. हॉट अँड सॉस उभा व्हेज मंचुरियन याच्या. ओके हाय काय त्यानंतर व्हेज कोल्हापुरी, दाल तडका, गाणी बघायचे, पिक्चर बघायचा आणि हाय आतमध्ये आंघोळ करायचं होतं. बाली विला ह्यो 3 BHK विला आणि तो एवढं लॅविश आणि एवढं खतरनाक आहे ना, इन्फिनिटी फुल हा म्हणजे. आणि ह्याचा नजारो आहे ना तो एक नंबर आहे. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी उद्याचा दिवस आमच्यासाठी स्पेशल आहे कारण उद्या दीपालीचा बड्डे आहे. त्याच्यासाठी आम्ही आज रिसॉर्ट का जातो आणि रात्री 12 वाजता दीपालीच्या बड्डेचा आम्ही केक कापणार आहोत. आता वेळ नाही, 11ची गाडी आहे आणि आता वाजले 11:15. सर्व काय डिटेल्स असतात त्या रिसॉर्टची, ॲड्रेस म्हणा किंवा थंयचा काय असा जबरदस्त रिसॉर्ट आहे. थंय काय असा तर सर्व आम्ही तुमका सांगू. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा कारण मजा तर येणार आहे. कारण आज सडक पे खड्डे है, आज दीपाली का हाँ कल सड़क पे खड्डे है, कल भाभी खड्डे होगे, कल मम्मी का हैप्पी बर्थडे है. ओके गाइस, समजलं नाही समजलं असं तर परत आम्ही बोलू कारण आता वेळ नाही. चला लेट्स गो कर्जत. आम्ही कर्जत का येऊन पोचलो. आता कर्जत स्टेशन का आमची गाडी गेली आहे म्हणजे आता प्लॅटफॉर्म का लागता. तर चला भावी जिया लेट्स गो कर्जत. आणि मंडळी आज एक नंबर कोण आहात ते तुम्ही सांगा. जिया, दीपाली, भावी आणि मी. चला बॅग घ्या बॅग. आम्ही हिडन बीच रिसॉर्ट का इलो. ह्या तुम्ही बघू शकता नाव लय उंचावर लावल्याने यांच्याने. ह्या बघा हिडन बीच रिसॉर्ट का फायनली आम्ही येऊन पोचलो आणि आता आतमध्ये जातो. चला लेट्स गो. हे काय झोपाळे होत वाटतं. बरा भावीजी एक बरा आमच्या खेळूक पण हा जागा आहे. रिसेप्शन काय आहे. बापरे हे केवढा मोठा गरुडा. यांच्याने सुरुवात केल्याने हिडन बीच रिसॉर्ट. आमचा आता चेक इन झाला आहे आणि आता आम्ही आमच्या रूम जवळ जातो. आणि हे लय भारी भारी रूम आहेत आणि विला पण भारी भारी आहेत. ते सर्व तुमका जाता जाता दाखवतो. बघू शकतास तुम्ही, खरंच भारी प्रॉपर्टी आहे. आणि हाय बीच हा तुम्ही बघू शकतास. हे बघा म्हणजे बनवलेलो हा बीच. तर आता आम्ही आतमध्ये जातो. हे विला ना तर मंडळी ह्यो विला नाही, ह्यो कॉटेज आमचा बाहो. हे बघा जरा तुमका दाखवतो. आणि थंय अजून 2 आहेत ते पण जबरदस्त. कार्ड आहे, कार्ड यूज करा. अरे कुठे टाकायचं गाईस माहित ते द्या माझ्याकडे द्या. नाही, खाली असं टाकायचं वरती असणार. गाईस आम्हाला कळत नाही कार्ड कुठे टाकायचं. इथे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे लवकर. व्हेरी गुड अक्कल मंदी दीपाली सॅल्यूट हा. तर तुम्ही गाईज बघू शकतास रूम जबरदस्त आहे. मला खाली झोपूचा लागत वाटतं. बेड हां सोफा कम बेड आहे. आणि हाय हे बघा जक्कुजी, तो पण उघडा ना पडतो मस्तपैकी. हां शाबाश. जक्कुजी हाय आम्ही पिवणार. आणि हे बघा हे ओपन आहे पूर्ण. हाय बसू शकतास तुम्ही. पूर्ण ओपन आहे. समोर आहे तलावा. आणि हे बघा तलाव नाही काय एकदम शांत वाटतं. कपाट हा, चप्पल वगैरे हा. चप्पल घाला. तर मंडळी आम्ही हा इलो फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. केस बेस विंचरलो, पावडर बिवडर लावलो आणि वाजले आता 1:30 वाजता इलो आम्ही. आणि आता वाजले 1:30. तर आता जेवण वगैरे ते झाला ते आम्ही जेवू जातो. चला. आणि दीपालीचे हेअरस्टाईल कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि भावीची पण.
नॉनव्हेजसाठी ब्लॅक प्लेट, ते बघा प्लेटी आहेत, आणि व्हेजसाठी व्हाईट प्लेट. तुम्ही व्हाईट आहात, आम्ही ब्लॅकवाले आहो. तर तसा तुम्ही आता प्लेटी घ्यावा आणि बाऊल वगैरे त्या ड्रॉवरमध्ये आहे. तर दीपाली काय काय आज दाखव बघू. हा सॅलड हा पहिलं, त्याच्यानंतर याचं पापड चपाती हा, त्याच्यानंतर व्हेज क्रिस्पी आणि आलू छोले मसाला, व्हेज दिवाणी हंडी हा आणि दाल फ्राय. आम्ही दिवाने झालो. कोण दिवानो झालो त्याने व्हेज खावा, आम्ही नाही दिवाने. राईस आणि खीर खीर. काय नॉन व्हेज, हे चिकन चिली हा जी हा, आणि चिकन कढाई, चिकन कढाई. चिकन कढाई आणि चिकन चिली. बस. तर असा, आणि सर्व त्यांची भांडी पण एवढे जबरदस्त असतात ना, म्हणजे ह्या आहे इलेक्ट्रिक हा, त्याच्यावरच होता आणि एकदम स्वच्छता वगैरे जबरदस्त. हे बघा आपोआप बंद होता. आणि हाय काय ज्यूस हा वाटतं, काही पण ज्यूस हा, ते काय पाणी आहे. सुरुवात केल्याने हा घेऊ. भावी पहिला आहे धाड टाकता व्हेजवर, चिकन जा तू चिकनवर धाड टाक जा. राईस पहिले घेतो. हां राईस घे. तर म्हणजे आम्ही हा जेव सुरुवात केलं. हे भावीजी हा झोपूचा नाही का तुमका, हाय तुम्ही बघतास की काय. तर म्हणजे खरंच भारी वाटतं आहे. म्हणजे रात्री आपण ह्याच्यात बसायचं आणि तिकडेच, किंवा संध्याकाळी ह्याच्यात पेवायचा आणि थंय बघायचा मस्तपैकी. मग आपण तिकडे जाऊया ना बीचवर. हां चालेल, ओके ठीक आहे. हां चालेल. हे बघा हे डोंगर बिंगर आहेत, घरा पण आहेत कोणाची तरी. मस्त जा. चला झोपूया ना. नाही झोपायचा, टी व्ही लावा, डान्स करा. झोपायचा नाही आज कोणी. हां चला. जेवण खाऊन आम्ही झोपणार नव्हतो, तरी पण ह्यांका झोप येली. ही झोपली आणि आता वाजल्या 5:30, नाही आता 6 वाजत येईल. 5:30 वाजता त्यांचा फोन येलो की नाश्ता रेडी आहे. नाश्त्यात काय आहे तर कांदा भजी आणि बटाटा भजी. तर ह्यांका उठवलं. आता आम्ही तयारी वगैरे केलं, नाश्ता करणार आणि नंतर कपडे वगैरे चेंज करून आम्ही जाणार स्विमिंग पूल, बीचवरती जाणार. दीपाली पण येणार, बीचवरती जाणार. तर चला आमच्यासोबत नाश्ता. मंडळी विशेष म्हणजे हे काय माहिती आहे, सर्व सुविधा ह्यांची जबरदस्त आहेत. म्हणजे हे लाईटी जे आहेत आणि फॅन आहेत, हे बघा हे सर्व रिमोटवर आहेत. म्हणजे बटना वगैरे काय नाही. आणि दुसरं म्हणजे हे बघा चप्पल, सर्वांका चप्पल, 4 चप्पल आहेत. आणि विशेष म्हणजे टॉवेल 4 आहेत, नॅपकिन आहेत. त्याच्यानंतर हे फ्रीज हा आमका, 4 पाण्याचे बॉटल. आणि ह्याच्यात ना ब्रश आहेत, कोलगेट 2 ब्रश आहेत, कोलगेट हा. प्लस त्या पाणी गरम पिऊचा असला तर त्याच्यासाठी हा. आणि तो माझं खूपच मोठे होत. हा हे का मोठे होतात. आणि ना हे कपाट पण हा, तुम्ही हे बघा हे कपाटात आम्ही सामान ठेवलं. हे बघ पॅन्टी बिंटी हे ठेवलं, बॅगो ठेवलं. ह्या एवढा मोठा कपाट हा, म्हणजे लाकडाचा सर्व. ह्या पण लाकडाचा, ह्या हे लाकडाचा, ह्या पण आहे ह्या टेबल लाकडाचा. आणि ते पण हे गवताचा, लाकडाचाच हा पूर्ण. तर चला जास्त वेळ नाही, चला लेट्स गो. चपला ही काढा, बाहेरची चपला घाला. तर चला म्हणजे नाश्ता करू. काय काय नाश्ता बघूया. थांब दरवाजा लावतोय मी. आणि म्युझिक वगैरे हा भारी वाटतं. तर आधी पहिले नाश्ता करूया आणि नंतर बाकीचा काय का. सर्व भारी वाटतं आता. हे बघा कांदा भजी, चटणी आहे, सॉस आहे, काही चाय आहे आणि हे कॉफी बनवून चालली आता पेवकायचं. अंधारिया जातो पेवका. आणि ते गाणी लावली आहे, स्पिन पण लागली आहे. पाणी थंड काय बघा आधी. थंड काय ना, थंड म्हणून मी गेलंय नाही. जकुजी पण असायचं आणि बसू बिसू बनवल्याने यायचं भारी. गोव्यासारखे वाटतं एकदम, बाली स्टाईल. काय त्याच्यात जकुजी अरे अरे खोल आहे एवढं थायचं पाणी. संध्याकाळचं व्यू एकदम भारी वाटता. पुढे काय खोला वाटता ना, खड्डो. आणि हे सगळे कॉटेज आहेत, लाईनीत आहेत सगळे कॉटेज. मस्त छोटस आपण मस्त. काय टाकतास.
बडशाल आईस्क्रीम चालू आहे आणि हाय पेवता दही सरी काय या काय गाडी पाठवली वाटतं उतरा चला नको नको नाही नको मी भिजणार त्याच्या गरम पाणी नाही थंड पाणी भावी जाऊ दे एकटाच भावी हेल्प मी काही ये उतरून खालते तर मंडळी मी दीपाली का आहे घेऊन इलोय ह्या बघा टीव्ही आणि हाय पाणी खोल आणि दीपाली का पेऊक येत नाही तरी पण मी घेऊन इलोय कारण ह्या बुडत नाही ए दीपाली ह्या बुडत नाही हा आणि लय जाड जोडा सेम होड्यासारखा वाटतं ना हे खय जातं दीपाली ये लवकर वाट बघतात हे पकडा हे औषध पकडा सफारी करून जंगल सफारी नाही हे समुद्र सफारी करून इले आणि भिजला नाही होडीच तशी आहे मजबूत दीपाली तुझे केस चमकतात पैसा वसूलत हे दोघा खायचा बुडशाल खोला पाणी तय हे पण बीचवर हे बघा सेम तसेच म्हणजे तसेच ते चेअर आहेत झोपूचे तसेच आहेत बाबलो पण इलो आपल्या मैत्रिणी बरोबर ना भारी व्ह्यू दिसता पुरो स्क्रीन चालू आहे थंयसर आणि ही बघा थंय पेवतात आणि हा स्पीकर आहे फाटी आवाज येत असतात गाण्याचं हे बघा हे चला झाला नाही काय 1 मिनिट 7 वाजलो ये माका भिजवशाल थांबा 10 मिनिटं का 10 मिनिटं 10 मिनिटं करून 1 तास घालायला तर मंडळी भावी जे त्या बीच वरसून इले आणि आता हय पेव का इल्यात हे बघा आणि हय स्क्रीन हे बघा म्हणजे हय गाणी बघायचे पिक्चर बघायचा आणि हय आतमध्ये आंघोळ करायची आणि हय बसूक पण जागा दीपाली आमचा बसला बर्थडे गर्ल आमची हॅपी बर्थडे मंडळी आता रात्रीचे तुम्ही हो बघू शकतास रूमचा व्ह्यू बघू शकता जबरदस्त वाटता हे बघा फ्रीज वगैरे सर्व काय आलं बारदान घेवा हय मला ओला करशा झोपूचा रात्री आमका हय बारदान घेवा भावी पडशील त्या विहिरीत खोला विहीर जावा ना ह्या बघ कसं जाता आता आम्ही आहे बीचवर न्हालो त्याच्यानंतर जकुजीत पण न्हालो आणि आता आंघोळ पांघोळ करून तयारी करून आता पाणीपुरीसाठी आमका कॉल इलो होतो तो पाणीपुरी खाऊसाठी आम्ही जातो ते पितात काय खातात पाणीपुरी खातात ना हा चला गाणी लागली आहेत हे बघा स्क्रीनवर बंद केल्या नाही का हत चालू चला लय भारी वाटतं आहे सर्व वातावरण म्हणजे आम्ही आहे आता पाणीपुरी खाऊ गेलो आणि सर्वजण खाऊन गेले आता आम्ही हे भरून घेतो आणि मस्तपैकी आरामात बसून हे खातो बाकीचे मंडळी मागता खाऊन गेले आहेत ना रे हे आमच्यासाठी ठेवल्याने तर मंडळी हे आता पाणीपुरी खातात दीपाली भरून देता नाही जो तो आपापला भरता आणि खाता पाणीपुरी वगैरे खाऊन झाले आमचे आणि हे बॅडमिंटन खेळतात शाबाश हे भावीच्या बसाचा डोक्यावर आणि दीपाली आहे पाण्यावर बसला झोपाळ्यावर पाण्यावर ना झोपाळ्यावर आताच त्यांचा फोन इलो जेवण झालेला आणि हे झोपली चला जेवक चला लवकर तर आता आम्ही जेवक जातो ही पिऊन दमली हा आम्ही जेवक तर इलो आणि काय काय हा आता दीपाली आता आपल्याक सांगता हे काय सॅलड चपात्या त्याच्यात हॉट अँड सॉर सूप व्हेज मंचुरियन आहे याच्यात ओके हाय काय त्यानंतर व्हेज कोल्हापुरी दाल तडका
आणि हय काय जिया बघ उघडून जिरा राईस आणि भावीचे गुलाबजाम. आणि हय काय नॉनव्हेज वाल्यांसाठी चिकन शेजवान, चिकन हैदराबादी. चला चिकन खाणाऱ्यांची पण मजा, व्हेज खाणाऱ्यांची पण मजा. जेव बसली आहेत मस्तपैकी घेतल्याने या पनीर कोल्हापुरी, दाल तडका, जिरा राईस, चपाती, त्याच्यानंतर सूप हा हे बघा सूप हा मंचुरियन सूप, त्याच्यानंतर चिकन मंचुरियन, चिकन हैदराबादी, त्याच्यानंतर सॅलड. 12:15 वाजले पैसर आणि ह्यांची तयारी चालू आहे बर्थडेची. नाही लाईटी सर्व तयारी झालेली आहे, फक्त लाईटी ऑन करूच आमचे. हे बघा बलून बिलून लाईट त्यांच्यानेच करून दिला, फक्त ते लाईटी पेटेल. तर यो दीपावलीसाठी आम्ही केक आणलं तुम्ही बघू शकता. आणि सुंदरी आमची आहे लागेल आणि आमची सुंदरी सुंदर झालेली आहे, तिचं पण आउटफिट दाखवणार. चला चला आता मी कॅमेरा हातात घेते, तुम्ही राहा. तुम्ही हे फायनल लुक बघू शकता दीपावलीचा आमच्या सुंदरीचा. आणि ही माझी सुंदरी आणि ही पण नवीन ही पण आमची सुंदरी. तिन्ही आमची सुंदरी आहे, त्यामुळे मी मोबाईल हातात घेतलाय. आणि हे बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर दीपाली, हॅपी बर्थडे टू यू. बच्चे लोग ताले बजाओ. दीपालीच्या बड्डेचो रात्री आम्ही 12 वाजता केक कापलो, त्यामुळे झोपूक आमका 2 वाजले. आणि आम्ही आता लेट उठलो, म्हणजे 8:30-9 वाजता उठलो. आणि आता 9:30 वाजता फ्रेश वगैरे झालो आणि पहिले नाश्ता करतो, नंतर आम्ही स्विमिंग वगैरे करू हय थोडा आणि नंतर जाऊची तयारी करू. आणि हय मेन म्हणजे हय 2 जबरदस्त अजून 2 कॉटेज आहेत, ते लय भारी आहेत, ते तुमका दाखवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आणि नाश्ता काय काय आहे ते आपण तुम्हाला सांगतो. चला लेट्स गो. तर म्हणजे हे बाबलो साफ करताय हा समुंदर. आणि आम्ही आता नाश्ता करूक जातो. नाश्ता गेली हे काय काय नाश्ता आम्ही इले आतमध्ये येतो आम्ही. तर म्हणजे ही नाश्ता का आहे नंबर लावल्याने ह्यांच्यानी, बाकीचे लोक नाश्ता करून गेले वाटतं. तर आपण बघूया काय नाश्ता हा तो. अरे ह्यो लय मोठं पक्षी आहे बाबा. काय नाश्ता पपई या, त्याच्यानंतर पोहे, मिसळ पाव, मिसळ हे बघा मिसळ, फरसाण, पाव, तांदूळ, हे काय काय नाही है चाय आणि कॉफी, बटर नाही ब्रेड आहे, ब्रेड बटर जाम, चॉकोस आणि जाम, बटर, साखर, कॉफीचे पाउच. तर असा ह्या भरगतचा नाश्ता हा. तर आम्ही आता नाश्ता करून घेतो. आता नाश्त्यात बसलो आणि ह्यांच्याने घेतल्याने मिसळ पाव, पपई, पोहे. भावीन भारी घेतल्याने नाश्ता आहे बघा. भावी नाश्ता दाखवतो, हात काढ. मिसळ पाव, ब्रेड, बटर लावलेले, कॉर्नफ्लेक्स आणि माझा मिसळ पाव, ब्रेड, पोहे आणि चाय. तेव्हा नाश्ता करू का. आमची तयारी वगैरे झाली आहे आणि आम्ही आता निघतो, कारण आता वेळ पण लय झालो, कारण 1 वाजलो. तर आम्ही निघतो आणि जाता जाता तुमका ते 2 कॉटेज आहेत ते दाखवतो. चला गाईस. मंडळी आम्ही राहिलो होतो ही बाहू ना, बाहो काहीतरी ह्या कॉटेजमध्ये आम्ही राहिलो होतो. त्याच्यानंतर थंय काय अरेबिक हा अरेबिक कॉटेज हा तो आम्ही दाखवतो, कारण ह्यो आमका सर्वात लय भारी आवडलो होतो. ह्यो बघा तुम्ही बघू शकता. आता सर्व चेकआउट झाला, त्यामुळे साफसफाई ह्यांची चालू हा. इन्फिनिटी फुल हा म्हणजे. आणि ह्याचा नजारा हा ना तो 1 नंबर हा. ह्यो बघा समोर व्ह्यू वगैरे ना भारीच वाटता. आणि हय तुम्ही पिऊ शकतास. आणि त्याच्यानंतर हय बसायचा तुम्ही. आणि समोर प्रोजेक्टर हा, म्हणजे हय स्क्रीन असणार. आणि हय तुम्ही पिक्चर वगैरे यूट्यूब वगैरे बघू शकतास. एवढा भारी आहे ना. हे सर्वात जास्त आमका हे आवडलं हो ना, कारण इन्फिनिटी पूल हा. पण आमका ह्यो भेटलो नाही, हे 1 महिना अगोदर बुक होऊन राहता. तर ह्याच्या आतमध्ये काय काय हा तर आम्ही तुमका दाखवतो. चला चप्पल काढा. तर म्हणजे आजसून आम्ही तुमका ह्यो रूम दाखवतो. किती भारी आहे तुम्ही बघू शकतास. ह्यो बघा ह्यो आहे बेड हा आणि हा डबल बेड हा. ह्यो बघा
आणि एक थय आहे म्हणजे लाईटी बिटी आता चालू नाही आहेत. हां 2 फॅमिली वगैरे हे राहू शकतात, एवढा भारी आहे. आणि ह्यांचं बाथरूम वगैरे आहे ना तो पण लय भारी आहे, म्हणजे एकदम मस्त आहे बाथरूम. डबल बाथरूम आहे ह्यांचं. ह्यो बघा, ह्यो एक आहे बाथरूम आहे आणि थंय एक बाथरूम हा तो लय भारी आहे बाथरूम. तुमका दाखवतो चला. आरशे बिरशे भारी आहेत, कपाडा वगैरे सर्व भारी आहेत. आणि ह्यो आहे बाथरूम आहे यांचं. ह्यो बघा, ह्यो तुम्ही बघू शकता. ह्यो बाथरूम आहे त्यांचं, ओपन बाथरूम आहे. ह्यो बघा. आणि हाय सर्व पाणी बिणी हा. ह्या बघा, शॉवर हा, पाणी हा, गरम पाणी, थंड पाणी सर्व, म्हणजे अक्षरशः लय भारी वाटतं. कोण आहे, कुत्रू हा काय? ह्यो बघ. आणि सर्व मेन म्हणजे लाकडाचा सर्व आहे यांचा. हे बघ. चला तर आता दुसरं का दाखवतो बाली विला. आणि ह्यो 3 BHK विला. आणि एवढं भारी विला हा ना, जबरदस्त. एका स्विमिंग पूल हा समोरच, म्हणजे इकडून दरवाजासून इलास का डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये. आणि ह्याचे की हत ते चावी नाही, चावी नाही, फक्त हे लावला काय ओपन होत आहे. हे बघा, एवढा भारी आहे. हा चप्पल काढते आणि तुम्हाला दाखवतो. हो बघा, हे रूम आहेत. ह्यो एक रूम त्याच्यातलो आम्ही दाखवतो, लाईटी बिटी काय लावलेले नाही आहेत. हे बघा, हे बाथरूम हा. आणि ह्यो बेड. हे 1 BHK आहे ह्यांचं, तुम्ही बघू शकता. म्हणजे 1 BHK नाही, ह्याच्यातलो ह्यो एक रूम हा, ह्यो एक बेड हा. हां 3 BHK मधलो एक रूम तुमका दाखवतो. आणि ह्याचं बाथरूम तुम्ही बघू शकता. ह्यो बघा, लय भारी बाथरूम हा. आणि ओपन आहे ह्यो बाथरूम, म्हणजे एवढं हायफाय बाथरूम आम्ही खयच नाही बघ. तर मंडळी आता आम्ही दाखवतो कोरल कॉटेज. चला, तुम्ही बघू शकता. ह्यो पण लॅविश आहे आणि एकदम भारी आहे. आणि आतमध्ये स्विमिंग पूल हा, म्हणजे सर्वात भारी आमका वाटलो ना तर ह्यो हा. म्हणजे आतमध्ये स्विमिंग पूल हा. हां पाणी बाहेर येतं ना, त्यासाठी ना कमी ठेवलेला, म्हणजे लहान पोरांसाठी नाही, कपलसाठी बेस्ट आहे. आणि हय बसायचा ह्या 2 खुर्च्यांवर. आणि हय प्रोजेक्टर हा. हय तुम्ही यूट्यूब बघू शकतास, प्लस म्हणजे पिक्चर पण बघू शकतास. हां हां हां. आणि हे हय TV पण हा. हय बेडवर तुम्ही झोपू शकतास. बाकी सर्व सेम हा. ह्याचे डिझाईन वगैरे सर्व भारी आहे. बाथरूम पण आहे यांचं. लाईट आहे बघ. बाथरूम वगैरे ह्यांचे मस्त असतात. हे बघा, बाथरूम वगैरे प्रत्येक रूमचे भारी आहेत. नीट अँड क्लीन, जबरदस्त एकदम. आता पण आमचं क्लीन केल्याने. आणि ह्यो सर्वात भारी वाटतं, म्हणजे हयसून हय झोपायचा आणि सकाळी उठून हय जायचा. ह्या बघा, खरंच भारी आहे. तर आता तुमका सर्व आम्ही रूम दाखवलं आणि त्याची कॉस्ट काय हा ती सर्व आम्ही तुमका सांगू घरात गेल्यावर. आता आमका हे वेळ नाही, आम्ही जेवक जाणं वगैरे पण लय भारी आहे. आणि बोन फायरसाठी हाय बनवतात आता सध्या. हाय गार्डन हा मोठा. आणि हा आहे बीच हा, तुम्ही बघू शकता. समुद्राचा पाणी आहे, गोडा पाणी आहे समुद्रात ह्यांच्या. आता सकाळी साफ केलं, रोज साफ करतात, एकदम एक नंबर आहे.